अगदी शेवटची चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या या चकल्या तेलाचं मोहन न वापरता बनवलेल्या आहेत. अजिबात तेलकट बनत नाहीत आणि तळताना तेलात विरघळण्याची भीतीही नाही. नमस्कार. आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बिना भाजणीची, उकड वगैरे न काढता तासाभरात बनणारी गव्हाच्या पिठाची खुसखुशीत चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही या चकल्या पहिल्यांदाच जरी बनवणार असाल तरी देखील अजिबात चुकणार नाहीत. अशा काही महत्त्वाच्या टिप्स मी व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एका परातीवरती मी हे सुती कापड ठेवलेलं आहे. हे सुती कापड जुनं असल्यामुळे याचा कलर पिठाला लागण्याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळे तुम्ही देखील अशा प्रकारे जुनं वापरलेलं सुती कापड वापरा, किंवा तुमच्याकडे जर असं वापरलेलं जुनी सुती कापड नसेल तर पांढऱ्या रंगाचं नवीन सुती कापड तुम्ही वापरू शकता, म्हणजे त्याचा कलर आपल्या पिठाला अजिबात लागणार नाही. सगळ्यात आधी आपण इथे गव्हाचं पीठ चाळून घेऊयात. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मैद्याच्या बारीक चाळणीतून चाळून घेऊयात. गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता त्याच चाळणीमध्ये आपण 1 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ इथे मी घेतलं. पुन्हा याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेऊयात आणि ही दोन्ही पिठं एकत्र चाळून घेऊयात. इथे सांगितल्याप्रमाणे सर्व पिठांचं प्रमाण तुम्ही घ्या. 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन. आता ही चाळलेली सर्व पिठं हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही पिठं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सर्व पीठ असं कापडाच्या मध्यभागी घ्यायचं आणि याची आपल्याला पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. तर इथे मी ज्याप्रमाणे ही पुरचुंडी बांधत आहे त्याचप्रमाणे बांधायची. अगदीच घट्ट किंवा अगदीच सैल पुरचुंडी बांधू नका, नाहीतर मग ती जर सुटली तर आपलं पीठ सांडू शकतं. तर अशा 2 गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे ही पुरचुंडी सुटणार नाही. आपल्याला अशी ही पुरचुंडी बांधायची असते, त्यामुळेच आपण हे पीठ डायरेक्ट या कापडामध्ये चाळून घेतलं. तुम्ही हवं तर आधी परातीमध्ये पीठ चाळून घेऊ शकता आणि नंतर कापडामध्ये त्याची पुरचुंडी बांधून घेऊ शकता. तर इथे आपली ही पुरचुंडी बांधून झालेली आहे. इथे एका स्टीमरमध्ये मी 2 इंच पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यावरती ही प्लेट ठेवूयात आणि आता यावर ही पुरचुंडी ठेवून साधारण 20 मिनिटं याला आपण वाफवून घेणार आहोत. यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण हे पीठ वाफवून घेऊयात. 20 मिनिटानंतर या पिठाला छान वाफ बसलेली आहे. हे पीठ आपण बाजूला काढून घेऊयात. कापड खूप गरम असतं, त्यामुळे दुसऱ्या एका कापडाचा इथे उपयोग करा. तर हे पीठ मी परातीमध्ये काढून घेतलं. या पुरचुंडीची गाठ आपण सोडून घेऊयात, म्हणजे हे पीठ पटकन थंड होईल. हे पीठ खूप गरम असतं, त्यामुळे लगेचच हे फोडायला जाऊ नका. ते थोडंसं थंड करून घ्यायचं. तर इथे काही वेळानंतर पीठ थंड झालेलं आहे. आता आपण ते फोडून घेऊयात. हे पीठ अगदी सहज फुटतं. हाताने व्यवस्थित फोडता येतं, किंवा हाताने थोडंसं फोडून झालं की तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील फिरवून घेऊ शकता. नाहीतर मग अशा प्रकारे खलबत्त्याचा वापर करून शेवटी राहिलेले बारीक तुकडे तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर आता हे पीठ आपण फोडून घेतलेलं आहे. आता हे आपण मैद्याच्या बारीक चाळणीतून चाळून घेऊयात. इथे आपलं पीठ चाळून झालेलं आहे. अगदी खुसखुशीत असं पीठ लागतंय हाताला. तर आता यामध्ये आपण मसाले घालूयात. इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घातले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी 2 चमचे घातलेलं आहे. तुम्हाला जर तिखट चकली आवडत असेल तर थोडं जास्त घाला. 1 चमचा धनेपूड घालायची. आता यामध्ये 1 चमचा ओवा घालूयात. ओवा हातावरती थोडासा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा वास छान लागतो चकलीला. इथे मी अगदी पाव चमचा होईल इतका हिंग घेतला आहे, तो घातला. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि शेवटी यामध्ये चकलीला कलर चांगला यावा यासाठी पाव चमचा हळद घालायची. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपण अजिबात तेलाचं मोहन वापरलेलं नाही, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता या पिठाची छान मूठ वळती आहे, म्हणजेच आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं बनून तयार आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. तर इथे लक्षात ठेवायचं, पीठ आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, म्हणजे चकल्या ज्या आहेत त्या छान काटेरी बनतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हे घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे, पण याला अजून क्रॅक्स आहेत. तर हे क्रॅक्स आपल्याला घालवायचे आहेत. त्यासाठी इथे मी हे पीठ ओल्या हातानं छान असं मळून घेते. यामध्ये आता पुन्हा पाणी घालायचं नाही. आपलं पीठ घट्ट तर असलं पाहिजेतच, शिवाय त्याला असे क्रॅकसुद्धा जाता कामा नाहीत. असं ते छान क्रॅक फ्री दिसलं पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा गोळा किती छान बनलेला आहे. घट्ट तर आहेच, शिवाय त्याला क्रॅक्स देखील गेलेले नाहीत.
तर इथे मी हे बाकीचं पीठ देखील अशाच प्रकारे मळून घेतलं। आता हे पीठ 15 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूयात। 15 मिनिटांनंतर पीठ पाहू शकता आपलं पीठ छान भिजलेलं आहे। आता यातलं जितक्या पिठाच्या तुम्ही सुरुवातीला चकल्या बनवणार आहात तितकं पीठ घेऊन ते छान असं मळून घ्यायचं। प्रत्येक वेळी पीठ साच्यामध्ये भरताना आधी ते व्यवस्थित मळून घ्यायचं। आता हे पीठ मी छान मळून घेतलं। इथे माझ्याकडे हा चकलीचा साचा आहे, त्याला आतल्या बाजूनी आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे चकलीचं पीठ आतून चिकटणार नाही आणि चकल्या पटापट गाळल्या जातील। तर या चकलीच्या प्लेटला देखील मी थोडंसं तेल लावून घेते। आता ही प्लेट चकलीच्या साच्यामध्ये व्यवस्थित अशी बसवून घ्यायची आणि त्यामध्ये आपण मळून ठेवलेलं हे पीठ अगदी व्यवस्थित असं भरून घ्यायचं। तर पीठ थोडंसं दाबूनच भरून घ्यायचं, म्हणजे चकल्या गाळताना त्या तुटत नाहीत। तर इथे पहा, व्यवस्थित दाबत हे पीठ भरून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कुठेच एअर राहत नाही आणि आपली चकली गाळताना अजिबात तुटत नाही। आता या साच्याची जी वरची बाजू आहे ती व्यवस्थित लावून घेऊयात आणि चकल्या गाळून घेऊयात। चकली गाळताना आईट थोडासा वरच पकडायचा। चकलीचा सुरुवातीचा वेटोळा थोडा छोटाच घालायचा, बाकीचे वेटोळे त्याला लागूनच घालायचे। 2 वेटोळ्यांमध्ये जास्त जागा ठेवायची नाही, नाहीतर चकली विरळ विरळ दिसते। साधारण 3 ते 4 वेड्यांची चकली गाळायची, म्हणजे ती दिसायला छान दिसते आणि तिचा आकार देखील अगदी योग्य राहतो, अगदी मोठी किंवा लहान होत नाही। चकलीचं शेवटचं टोक अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सुटणार नाही। तर इथे एक चकली गाळून झालेली आहे। अशाच प्रकारे बाकीच्या काही चकल्या मी गाळून घेते। एका वेळेस कढईमध्ये जितक्या चकल्या मावतील तितक्या चकल्या आपण गाळून घेऊयात। तर माझ्याकडे जी कढई आहे त्यामध्ये मी एका वेळेस साधारण 3 चकल्या तळून घेऊ शकते, त्यामुळे इथे मी 3 चकल्या सुरुवातीला गाळून घेतल्या। चकल्या गाळायला घेण्यापूर्वी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं। हे तेल व्यवस्थित गरम झाले की नाही हे पाहण्यासाठी यामध्ये पिठाचा छोटा गोळा टाकून पाहायचा। तर पिठाचा हा तुकडा पटकन वर येतोय, म्हणजे आपलं तेल अगदी योग्य प्रमाणात तापलेलं आहे। चकली तळण्यासाठी आपल्याला चांगलं कडकडीत गरम झालेलं तेल हवं। तर तेल इथे चांगलं कडकडीत झालेलं आहे। आता आपण यामध्ये चकल्या सोडूयात। चकल्या सोडल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा, मंद आचेवरती अजिबात चकल्या तळायच्या नाहीत, नाहीतर चकल्या तेलकट होऊ शकतात। एका वेळेस जास्तीत जास्त 3 किंवा 4 चकल्या तळून घ्यायच्या। चकली तेलात सोडल्यावर अशा प्रकारे त्याच्यावर बुडबुडे येऊ लागतात। तर हे बुडबुडे पूर्णपणे कमी झाल्यावरच आपल्याला ही चकली पलटून घ्यायची आहे। काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता चकलीवरचे बुडबुडे कमी झालेले आहेत। आता आपण ही पलटून घेऊयात। चकली तेलात सोडल्यापासून ती पूर्ण तळून होईपर्यंत मीडियम गॅसच ठेवायचा, अजिबात तो मंद करायचा नाही। आता इथे मी ह्या चकल्या पलटून घेतल्या। चकली पलटून घेतल्यानंतर ती जास्त वेळ तेलात ठेवायची गरज लागत नाही। तर इथे तुम्ही पाहू शकता आता यावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत आणि चकलीला कलर देखील छान आलेला आहे, अगदी एकसमान असा कलर आलेला आहे। तुम्हाला ज्या कलरवरती चकल्या काढायच्या असतील त्या कलरवरती काढू शकता। थोड्याशा ब्राऊन हव्या असतील तर अजून थोडा वेळ तेलात ठेवू शकता, पण त्यामुळे थोडीशी जळकट अशी चव येते, त्यामुळे साधारण या अशा कलरवरती चकल्या बाहेर काढून घ्यायच्या। तर इथे आपली ही पहिली बॅच तळून झालेली आहे। दुसऱ्यांदा चकल्या तेलात सोडण्यापूर्वी तेलाच्या तापमानाकडे लक्ष द्यायचं। पहिली बॅच तळताना आपण पूर्णपणे गॅस मिडियम ठेवलेला असतो, त्यामुळे तेलाचं तापमान कमी झालेलं असतं। आता पुन्हा हाय फ्लेमवरती थोडा वेळ ठेवून हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग चकल्या सोडायच्या। चकल्या सोडल्या की पुन्हा गॅस मिडियम ठेवायचा आणि पुन्हा चकल्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या। तर इथे तुम्ही पाहू शकता ही दुसरी बॅच देखील अगदी छान एक समान रंगावरती आपण तळून घेतली। एक बॅच तळून होईपर्यंत दुसऱ्या बॅचसाठी लागणाऱ्या चकल्या गाळून घ्यायच्या आणि इथे आपल्या सर्व चकल्या बनून तयार आहेत। तुम्ही पाहू शकता सर्व चकल्या अगदी एक समान रंगावरती तळल्या गेल्यात। यातली एक चकली आपण तोडून पाहूयात। चकली एकदम कुरकुरीत बनलेली आहे, शिवाय अजिबात तेलकट झालेली नाही आहे चकली। मोहन न घालता कोणतीही भाजणी न बनवता अगदी सोप्या पद्धतीने तासाभरात या चकल्या तयार होतात आणि अगदी शेवटची चकली संपेपर्यंत या चकल्या अशाच कुरकुरीत देखील राहतात। तर या दिवाळीला तुम्ही देखील अशा प्रकारे थोड्या वेगळ्या पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या या चकल्या नक्की बनवून पहा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे सर्व नोटिफिकेशन्स मिळत राहतील। आणि हो, या कुरकुरीत चकल्या नक्की बनवून देखील पहा।
पुन्हा भेटूया अशाच एखाद्या परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.